या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। अनेक वेळा आपले शरीर जरी स्वच्छ असलं तरी आपल्या हातावरील कोपरा हा भाग काळा दिसायला सुरुवात होते। त्यामुळे हात छान दिसत नाही। चेहरा, हात, पायांच्या त्वचेची आपण काळजी घेतो कारण ते आपले सौंदर्य खुलवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात। चेहऱ्यावर अथवा हातांवर पुरळ, फोड अथवा त्वचा काळवंडणे असे काही झालं असलं की आपण लगेच त्याकडे काळजीपूर्वक लक्ष देतो। अनेक वेळा कोपर, गुडघ्याचा काळेपणा घालवण्याकडे दुर्लक्ष करतो। अनेक वेळा मुलींना वेगवेगळे कपडे घालण्याची सवय असते, त्यामुळे स्टायलिश शॉर्ट कपडे घातल्यावर हा कोपऱ्याचा काळेपणा उठून दिसतो। याचा परिणाम थेट त्यांच्या लुकवर होतो। त्यासाठी घरगुती कोणते उपाय केले पाहिजेत याबद्दल माहिती घेऊया, ज्यानं तुमच्या कोपऱ्याचा काळेपणा निघून जाईल। चला तर जाणून घेऊयात कोपरा आणि त्याचबरोबर गुडघ्याचा काळेपणा घालवण्याचे उपाय। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण सात लाईव्हचं बेटर लिव्हिंग। अनेक वेळा चेहऱ्याला डाग पडले असतील तर त्यावेळी आपण खूप काळजी घेतो। त्वचेच्या सौंदर्यासाठी हळदीला आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे। हळदीमध्ये दूध आणि थोडंसं मध घालून त्याची पेस्ट बनवून घ्या आणि ती पेस्ट रात्री गुडघा पाण्यानं स्वच्छ धुवून कोरडा करून घ्या आणि त्यावर लावा। कमीत कमी 20 मिनिटं ठेवून थंड पाण्यानं ही पेस्ट धुवून घ्या। कोपरा आणि गुडघ्याचा काळेपणा जाण्यासाठी हा रामबाण उपाय आहे। खाण्याचा सोडा हा पोटातील अपचनासाठी अनेक वेळा फायदेशीर ठरतो। बेकिंग सोडा तुमच्या त्वचेवरील धूळ, घाण साफ करण्यासाठी फायदेशीर आहे। हा कोपऱ्यांवरील काळेपणा काढून टाकतो। यासाठी 1 चमचा बेकिंग सोडा दुधामध्ये मिसळून त्याची चांगली पेस्ट करून घ्या। ही पेस्ट गुडघा आणि कोपऱ्यांवर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा। बेकिंग सोडा दूध त्वचा स्वच्छ करून काळेपणा काढून टाकते। घरात असलेल्या खोबरेल तेलाचा वापर सुद्धा काळपटपणा दूर करण्यासाठी केला जातो। खोबरेल तेल तुमच्या गुडघा आणि कोपऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी फायदेशीर आहे। आधी कोपरा आणि गुडघा साबणाने स्वच्छ धुवून घ्या। चांगले पुसून कोरडे केल्यावर त्यावर खोबरेल तेलाने मसाज करा। असं केल्यानं काळपटपणा निघून जाईल आणि त्वचाही मऊ होईल। कोपऱ्याची काळवंडलेली त्वचा उजळवण्यासाठी 1 लिंबाचा तुकडा घ्या, त्यावर चिमूटभर तुरटीची बारीक पूड टाका आणि कोपऱ्यावर 2 ते 3 मिनिटांपर्यंत मसाज करा। कोपऱ्यावर साठलेल्या मृतपेशी साफ होण्यास मदत होईल। 1 चमचा व्हिटॅमिन ईच्या तेलामध्ये अर्धा चमचा साखर मिक्स करून त्याची पेस्ट तयार करा। या पेस्टनं कोपऱ्यावर मसाज करा। कोपऱ्याचा काळेपणा दूर होण्यास मदत होईल। कोपऱ्याचा काळेपणा दूर करण्यासाठी कोरफडीचा गर लावा आणि सुकल्यावर साध्या पाण्याने धुवून टाका। त्यानंतर 1 चमचा बेकिंग सोड्यामध्ये दूध मिक्स करून पेस्ट तयार करा। या पेस्टनं हलक्या हाताने कोपऱ्यावर मसाज करा, त्यानंतर पाण्याने धुवून टाका। दह्याचा उपयोग करून देखील कोपऱ्याची काळवंडलेली त्वचा उजळवण्यास मदत होते। दह्यामध्ये थोडं व्हिनेगार मिक्स करून पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट कोपऱ्यावर लावून ठेवा। सुकल्यानंतर धुवून टाका। कोपऱ्याची काळवंडलेली त्वचा उजळवण्यासाठी बेसन आणि दही मिक्स करून पेस्ट तयार करून घ्या। ही पेस्ट 15 मिनिटांपर्यंत लावून ठेवा। आठवड्यातून 2 ते 4 वेळा त्याचा उपयोग केल्यास फायदा होईल। चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी बेसनाचा वापर नेहमी केला जातो। बेसनामध्ये थोडेसे लिंबू मिसळून हे मिश्रण तुमच्या गुडघा आणि कोपऱ्यावर लावा। मसाज करा, थोड्या वेळाने धुवून टाका। गुडघा आणि कोपऱ्यावरील काळेपणा दूर करण्यासाठी संत्री, टोमॅटो, लिंबू यांसारख्या हंगामी फळांचा देखील चांगला वापर करू शकता। ही फळं काळवंडलेल्या त्वचेवर लावून हलक्या हाताने मसाज करावा। याचा रस वाळल्यानंतर थंड पाण्याने त्वचा धुवून घ्या। तुमचे हात अजून गोरे होतील आणि तुमचा कोपरा हा अजून सुंदर दिसेल। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण सात लाईव्हचं बेटर लिव्हिंग। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।